नमस्कार, मी रोहित माने. पोस्ट ऑफिस उघडं आहे ही आमची मालिका 5 जानेवारीपासून सोनी मराठीवर येते. गुरुवार, शुक्रवार, शनिवार रात्री 9 वाजता ही मालिका असणार आहे. तर तुम्ही आवर्जून ही मालिका बघा. मालिकेचं वेगळेपण असं आहे की नावातच आहे ते पोस्ट ऑफिस, म्हणजे लोकांना फार त्या आठवणींमध्ये रमायला होणार आहे. माझ्या पिढीतल्या लोकांना ती गोष्ट जाणून घेण्याची उत्सुकता नक्कीच असेल, कारण की आम्ही पोस्टाचा किंवा पत्रांचा काळ अनुभवला नसला तरी आम्ही त्या प्रोसेसमध्ये होतो की जेव्हा पत्र यायची, आम्ही घरातलं कोणीतरी मोठं ते पत्र वाचतंय, आपल्याला त्याची खुशाली कळते हे ऐकायचो. आम्ही फार पत्र लिहू शकलो नाही, पण आत्ता जर मला पत्र लिहायला सांगितलं तर मी माझ्या भावाला लिहीन. माझा भाऊ आर्मीमध्ये असतो, त्याचं फार येणं होत नाही इकडे, किंवा त्याच्याकडे फोन नसतो, तिथे वापरायला बंदी असल्यामुळे. सो मी त्याला पत्र लिहिणं आणि त्याला विचारेन की बाबा कसा आहे, बरा आहेस ना, काळजी घे. आणि वेगळेपण असं की हास्यजत्रा सध्या आम्ही करतोय, त्यामुळे इथे मालिकेत असणारे सगळे कलाकार सोबत काम करतातच, पण मकरंद अनासपुरे सर या मालिकेतून बऱ्याच वर्षांनंतर काम करतात. तर त्यांच्याबरोबर काम करायला मजा येणार आहे, कारण पहिल्यांदा त्यांच्यासोबत काम करायला मिळतं आहे. ते जवळून अनुभवता येणार आहे की यार ते कसं रिॲक्ट होत आहेत, कसं काम करत आहेत, कसं बोलत आहेत. ते फक्त स्क्रीनवर बघितलं आहे आत्तापर्यंत, नाटकांमधून बघितलं, पण आज जवळून त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करायला मिळणार आहे. तर ती एक फार वेगळी गंमत आहे. आणि सेम आम्ही हास्यजत्रेच्या सेटवर जशी धमाल मजा मस्ती करतो, तसं इथेही तसंच वातावरण आहे, धमाल मजा मस्ती. आमचे सचिन मोठे सर, सचिन गोस्वामी सर, अवधूत सर फार खेळीमेळीने हे सगळं आमच्याकडून करवून घेत आहेत, त्यामुळे धमाल येते आणि मालिका तुम्हाला नक्की आवडेल, तर नक्की बघा. येस.